महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेला बँको ब्ल्यू रिबन पुरस्कार जाहीर झाला। यापूर्वी 7 वेळा बँको पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले। मुंबई ते सावंतवाडी असे खासगी बसचे तिकीट देऊन दमदाटी करत सावंतवाडी शहरात बस न नेता झाराप 0 पॉइंट इथं प्रवाशांना उतरवणाऱ्या खासगी बस चालकांना उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्गचे अधिकारी नंदकिशोर काळे यांनी दणका दिला। सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ओरोस बॉक्स वेल इथं दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रोडवर विरुद्ध दिशेने गाडी चालवण्यास बंदी करण्यात आली आहे। चुकीच्या पद्धतीने गाडी चालवताना आढळल्यास कारवाई करण्याचा इशाराच पोलीस ठाण्याच्या वतीने देण्यात आलाय। सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळपासूनच BSNL सेवा ठप्प होती, त्यामुळे बरीच सेवा खोळंबलेली होती। फायर केबल कट झाल्यामुळे हा प्रकार घडल्याचं समोर आलंय। गोवा बनावटीची दारू वाहतूक केल्याप्रकरणी इन्सुली येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाने आंध्र प्रदेशातील दोघांना अटक केली आहे। त्यांच्याकडून 10 लाखाच्या गाडीसह 3 लाखाची दारू असा मिळून 13 लाखांचा मुद्देमाल जप्त केला। कालापला राजेश आणि अप्पांना ससी किरण अशी त्यांची नावे आहेत। बांदा येथील कट्टा कॉर्नर बाजारपेठेत गर्दीचा फायदा घेत दुकानातील पैशांची पिशवी घेऊन पळणाऱ्या परप्रांतीय चोरट्याला स्थानिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय। मालवण शहरातील बसस्थानक लगतच्या बौद्धवाडी येथील रिक्षा चालक संजय कृष्ण कोळंबकर यांनी मध्यरात्री खोलीत दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केली। ही घटना उघडकीस आली आहे। वेंगुर्ला नगर परिषद, ग्रीन नेचर क्लब आणि बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने हा फुलपाखरू उत्सव घेण्यात आला। शिवसेनेच्या वतीने गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी यावर्षी मोफत बस सेवेची व्यवस्था करण्यात आली आहे। मुंबई, ठाणे तसेच कल्याण, डोंबिवली अशा 3 शहरांसाठी 1500 बसेस सोडण्यात येणार आहेत। त्याचा फायदा जवळपास 63,000 कोकणवासियांना होणार आहे। मुंबई गोवा महामार्गाच्या दूरवस्थेमुळे मनसे आक्रमक झाली आहे। बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण या ठिकाणी उपस्थित होते। पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या मनसे सैनिकांना ताब्यात घेतलंय। कोकणात गणपतीला जाणाऱ्या भक्तांसाठी राज्य सरकारने टोलमाफी करण्याचा निर्णय घेतलाय। ही टोलमाफी 16 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान असणार आहे। पुढील 4 ते 5 दिवस राज्यात पावसाचा जोर पाहायला मिळेल। अनेक जिल्ह्यांना आजही मुसळधार पावसाची आणि चांगल्या पावसाची अपेक्षा आहे। मागील काही दिवसांपासून टोमॅटोची आवक वाढली असून सध्या दर गडगडलेत। आता टोमॅटोला कवडीमोल दर मिळत असल्याने शेतकरी हवालदिल झालाय। राज्यातील विविध भागातील 1.5 लाख पदांची भरती लवकरच करण्यात येणार आहे, अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे। मराठा आरक्षण आणि मराठा समाजातील पात्र उमेदवारांना कुणबी दाखले देणं हे 2 स्वतंत्र मुद्दे आहेत, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंतरवाली सराटीतील उपोषणस्थळी स्पष्ट केलं। कुणबी दाखले देण्यासाठी स्थापन केलेल्या निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या कामकाजाचा तपशीलही मुख्यमंत्र्यांनी दिला। गोकुळ दूध संघाच्या सभास्थळी मोठा राडा झाला। ही सभा सुरू होण्यापूर्वीच महाडिक गट आक्रमक झालेला दिसून आला। यावेळी सभासदांनी बॅरिकेड्स तोडून आत शिरण्याचा प्रयत्न केला। राज्यातील सर्व उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळांना पुढील 5 वर्षांसाठी उत्सवाकरिता एकदाच परवानगी घ्यावी लागणार आहे, अशी परवानगी देण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत निर्णय घेण्यात आला। गोव्यात दरवर्षी 40 ते 42 लाख पर्यटक येतात। त्यांच्या सोयीसाठी गोवा सरकारनं गोवा टॅक्सी ॲप सुरू केलंय। या ॲपचं उद्घाटन मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते पणजीत करण्यात आलं। ब्रिटिश काळापासून सुरू झालेल्या नॉन AC डबल डेकरची शेवटची बस 15 सप्टेंबरला धावली। आयुर्मान संपल्यानं या बस कालबाह्य करण्याचा निर्णय बेस्टनं घेतलाय। अरुणाचल प्रदेश, पंजाबसह विविध सीमावर्ती भागात मराठा बटालियनचे सैनिक गणरायाची प्रतिष्ठापना करणार आहेत। या सैनिकांसाठी नुकत्याच दगडूशेठच्या बाप्पांची मूर्ती सुपूर्द करण्यात आली। जम्मू काश्मीरच्या दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील कोकरनागच्या गुडुल जंगलात
सलग तिसऱ्या दिवशीही दहशतवाद्यांसोबत चकमक सुरू आहे. या चकमकीत आतापर्यंत 4 जवान शहीद झाले. केरळ राज्यात आणखीन एक निपाह विषाणूचा संसर्ग झालेला रुग्ण आढळलाय. 39 वर्षीय पुरुष असल्याचं स्पष्ट झालंय. बिहारचे शिक्षण मंत्री चंद्रशेखर यांनी वादग्रस्त विधान केलंय. धार्मिक ग्रंथ रामचरितमानसची तुलना त्यांनी पोटॅशियम सायनाइडशी केली आहे. पक्षपात करण्याचा आरोप करीत इंडिया आघाडीनं विविध वृत्तवाहिन्यांच्या 14 अँकर्सवर बहिष्कार टाकण्याची घोषणा करत त्यांची यादी जाहीर केली आहे. सूर्याचा अभ्यास करण्यासाठी अंतराळात भ्रमण करणाऱ्या आदित्य L1चे पृथ्वीभोवतीचे चौथे ऑर्बिट मॅन्युवर शुक्रवारी पहाटे यशस्वीपणे पार पडलं. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल